स्वगतान तळतोटी हसू आपल्या येते कोण कुठेही केव्हा केव्हा काय काय करते हळूच बघतान तळतोटी हसू आपल्या येते धमाल खटके गंमत हटके सारे जमून पाहू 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 चोरी चोरी चुपके चुपके चोरी चोरी चुपके चुपके अहो ते तर कोणी आंधळाही सांगेल छे आंधळा कसा सांगेल आंधळ्याला त्याचा ड्रेस कसा दिसेल मग तो फोटो एका पक्षाचं चिन्ह म्हणून झाला प्रसिद्ध मग मीच आहे म्हणणारा माणूस कोण होता काय बोलते तू इश काय रे हे असं म्हणतेस पर तसं नाही रे मग कसं रे हे बघ काय बघू दाखवत तर काहीच नाही फक्त बघ बघ म्हणतेस मिळतंय का काही हो शोधायची संधी मिळाली तर ना पण मिळेल असं वाटतंय काहीतरी काय शोधताय तुम्ही काय शोधताय तुम्ही शोधताय ते मी काय शोधतोय ते तुम्हालाच माहिती तुम्ही का शोधताय अहो तुम्हाला मदत म्हणून पण आमच्या हॉटेलात काय शोधताय तुम्ही हिरे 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 आणि या हॉटेलात अहो इथे जिरी मिळू शकतात हे पण किचन मध्ये आणि तसंही तुम्ही वर्षभरात इथे आलेलाच नाहीये काय हो तुम्ही कसं ओळखलत तुम्ही काय वासावरून ओळखलत की काय हा ट्रेन डॉगी चेहरे चेहरे चेहऱ्यावरून माझ्या लक्षात येतं गेल्या वर्षभरातील चेहरे माझ्या लक्षात राहतात आपण मी हिरे म्हणजे खरे हिरे नाही शोधत खोटे हिरे पण असतात का अहो जे हिरे नावाचा माणूस हो अच्छा अच्छा हिरे नावाचा माणूस हा आता इथे कोणी उतरलेला नाही तशा आडनावाचा माणूस पण जर तो येणार असेल तुम्ही इथे थांबू शकता आणि हा त्याला जर मोबाईल करायचा असेल तसंही तुम्ही मोबाईल करू शकता तशी माझ्यावर अतिरिक्त जबाबदारी पडलीये पण मोबाईल तुम्हाला पाठ असायला हवा माझ्याकडे तो नंबर फीड नाही आणि जेव्हा तो माणूस येईल त्याच्याशी माझी ओळख करून द्या तेव्हा मी तो नंबर फीड करेल अरे गपना किती बडबड लावली तुझी गप ते बघा लाईट आली सॉरी सॉरी बाय द वे तुम्ही काय करता चोरी काय बघ अजून काय सांगायचं अरे अशी अनोळखी माणसाची चौकशी करायचा तुम्हाला काय अधिकार आहे का तसं नाही आमच्या हॉटेलात येणाऱ्या प्रत्येक माणसाची आम्ही चौकशी करतो आणि हे बघा बाय द वे मी या हॉटेलचा वन अँड ओनली वन चीफ वेटर आहे राम भरोसे छिचे काहीतरी काय अहो तुमच्या अंगावर तुमचा ड्रेस पण नाहीये अहो 5 वाजता माझी ड्युटी संपली ड्रेस बदलला मी आईला खरंच की मला सांगा एखादा माणूस त्याचे कपडे बदलून वेगळ्या कपड्यात आला की ओळखू पण येणार नाही हो की नाही माझ्या ओळखीत एक माणूस आहे ना तो मल्टीप्लेक्स मध्ये डोअर कीपर आहे आणि तिथे ड्रेस मध्ये असतो पण परवा अचानक रस्त्यावर भेटला तर मी त्याला ओळखलं पण नाही हा की नाही गंमत पण तुम्ही मला ड्रेस मध्ये बघितलं का छे छे काहीतरीच काय तुम्ही काहीतरी लपवताय या हॉटेलमध्ये चोरी छुपे तुम्ही कशाला आलात मी म्हणजे काय ते अहो मी ते मसाजवाला आहे मसाजवाला अरे मित्रा हे हॉटेल आहे ब्युटी पार्लर किंवा मसाज पार्लर नाहीये जा पुढच्या दारी जा पुढच्या दारी ए अरे मी काय भिकारी वाटलो काय मी होम टू होम जाऊन होम मसाज करणारा मसाजर आहे हा तुम्हाला मसाज करायचा आहे का आत्ता करून देतो मी मसाज करत नाही नाही करत प्रश्नच मिटला मला जाऊ द्या की बाकी रूम मध्ये जातो आणि विचारतो जर कोणाला मसाज हवा असेल तर जातो मी कसा जाशील कसा जाशील थांबितच कसं म्हणजे काय जायचं हा दारावरची बेल वाजवायची आतून समजा कोणी विचारलं की सांगायचं मसाज सर्व्हिस करेक्ट जाऊ का मी थांब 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 अहो इथे कोणालाच नको तुझी सर्व्हिस हा
कारण या हॉटेलात तुर्तस हायफाय राहणारे कस्टमर नाहीयेत. हा ओ काय काय बोलता तुम्ही राम भाऊ. अहो मगाशी नाही का डोकं उठलेला माणूस, हा ते कसं आहे ना, मसाज केला ना डोक्याला की सरकन डोकं खाली उतरत, आणि एखादं जोडपा आला असेल की हनीमूनला आणि मसाज वगैरे करतो ना अंगाला, मग कसं अगदी शरीर ताजतवानं होत नाही का. हा हनीमूनचं जोडप आणि तुझ्याकडनं मसाज घेईल, अरे ते एकमेकांना करणार नाहीत का. अरे खरंच की पॉइंट आहे. अरे पण तुला कसं कळलं काय या हॉटेलमध्ये हनीमून साठी जोडप आलंय ते. अहो ते युनिव्हर्सल गोष्ट नाही का, कुठल्या हॉटेलमध्ये जा लॉजवर जा, एखादं ना एखादं जोडप हनीमूनला आलेलंच असतं ना, नाही का. अहो कसं आहे, आता हनीमून करण्यासाठी आधी लग्न झालेलं असलं पाहिजे असा जुना नियम होता ना, तो शिथिल करण्यात आलेला आहे, आणि आता 40% लग्न करून सुद्धा हनीमूनला येतात. तुला आमच्या हॉटेलमधलं सगळं कसं माहितीये. अहो आता नॉर्मलच नाही का, समजा मी दुसऱ्या एखाद्या हॉटेलमध्ये गेलो, तिथल्या वेटरला पकडलं, त्याला म्हणलं काय हो तुमच्या इथं एखादा माणूस डोकं बिकत चढलंय का हँगओव्हरमुळे, तो असंच म्हणणार ना अहो हे तुम्हाला कसं काय माहिती. मग मी त्याला सांगणार हॉटेलमध्ये एखादा उतारा बितारा द्या की लिंबू पाण्याचा, नाही का. अहो कुठल्या पण हॉटेलमध्ये असं एखादं हँगओव्हरवालं उद्योगपती गिराईक आलेलंच असते. तुम्ही सांगा तुमच्या हॉटेलमध्ये पण आहे का असं एखादं गिराईक. हो आहे ना. अहो मग त्याला लवकर लिंबू पाण्याचा उतारा द्या की अहो तो वाट बघत असेल. हा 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 अरे विसरलोच मी. हा हा थँक्यू थँक्यू. गेला एकदाचा, घाबरलोच की मला आईतच पकडतो का माझा चेहरा बघून. राहू दे बरं झालं, ती थैली कुठे ठेवली होती. हा 110 मधल्या रूम मध्येच असणार, जाऊन बघून येतो. जातोच. ए कोण आहे रे तू, इथे काय करतो. मी म्हणजे वो ते काय. हा हा रूम मसाज. हो का, अरे वा या हॉटेलला पण सर्विस आहे. हा मला करायचंय मसाज. करायचंय का. हो का. अरे देवा का काय झालं. नाही हो मी यापूर्वी कधी कुणाला केलेलं नाही ना. काय म्हणजे तसं तुम्हाला यापूर्वी कधी मसाज केला नाही ना मी. मग बरोबर आहे ना, हॉटेलमध्ये प्रत्येक वेळेस वेगळीच गिराईक येणार ना. हो खरंच आहे, पण काय ना तुम्ही माझं 100 गिराईक आहात. अरे वा मग फ्री का. छिचे उलट दुप्पट होणार आता चार्जेस. असं कसं, ही हॉटेलची सर्विस आहे ना. हो पण ती पेड आहे ना. पेड आहे पेड. हो का. हा ओके. ए काय करतोस, चल आपल्याला पत्रिका वाटायला जायचंय. अरे मसाज दादा आलेत, म्हटलं मसाज करून घेतो. इश्श ए तू नाही, मी करून घेणार आहे एकटा. नाही तसं आम्ही कुणाला पण करू शकतो मसाज. इश्श सुशे कानफाटा वाजवी ना, कोणाला नाही मी एकटाच करणार आहे. बर ते सगळं राहू दे. मसाज दादा आज रात्री या हॉटेलच्या लॉन्च मध्ये आम्ही 10 विवाहबद्ध होणार आहोत एकमेकांना हार घालून, तेव्हा तुम्ही आमच्या लग्नाला नक्की या बरं का. हे बघ ही पत्रिका. हा टॉयलेट पेपर वर पत्रिका. हा ते असू द्या हो, पण तुम्ही लग्नाला नक्की यायचं. हा चल आपल्याला पत्रिका वाटायच्या, दोनच राहिले, एक शेजारच्या घरात देऊ आणि एक ती मोत्या आणि राम. अरे राम भरोसे रे. हा मग ठीक आहे, आणि आपल्याला बॅगा वगैरे कपाटात ठेवल्यात, कपाट लॉक केलंय. ठीक आहे मसाज दादा तुम्ही इथे बसून राहा. हो मी पत्रिका देऊन आलो. हा जा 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 लवकर जा आणि सावकाश या. काय करावं काय करावं, ही थैली गेली कुठे. या जोडप्याला तर मिळाली नसेल ना, पण यांना कशी मिळेल. अरे काय ही लग्न आलेली जोडपी. अरे जे काय करायचं ते बेडच्या वरती करा ना, बेडच्या खाली कशाला घुसताय. श्या लेले. ओ लेले कोण आहे. ओ या हॅलो. हाय. अहो आम्ही तुमचे नवीन शेजारी, नुकतेच राहायला आलोय. बर मग. नाही बर मग नाही, आम्हाला जरा तुम्हाला निमंत्रण करायचं होतं, तर तुम्ही सगळेजण जरा लाउंज मध्ये येता का. मी मम्मी पप्पांना सांगते, ते नाही आहेत आता. हो आणि तू पण ये. हा ओके येस बाय बाय. काय करावं आता, ही थैली गेली कुठं. त्या येड्या राम भरोसेला सापडली असेल आवरता आवरता, पण त्याने ती काउंटरवर ठेवली असेल का, खिरे पाहून स्वतःच लंपास केली असेल तर. नाही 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 नाही, तो काउंटर चेक करायची काहीतरी आयडिया लढवलीच पाहिजे मला. हो
करते हळूच बघता नकळत ओठी हसू आपल्या येते कोण कुठेही केव्हा केव्हा काय काय करते हळूच बघता नकळत ओठी हसू आपल्या येते धमाल खटके गंमत हटके सारे जमून पाहू धमाल खटके गंमत हटके सारे जमून पाहू धमाल खटके गंमत हटके सारे जमून पाहू धमाल खटके गंमत हटके